आपला आवाज आपली सखी या महिला मंचच्या 2026 वर्षासाठी सुरू केलेल्या नवीन सदस्य नोंदणी मोहिमेला पिंपरी चिंचवडमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून आतापर्यंत 1000हून अधिक महिलांनी आपली नोंदणी पूर्ण केली आहे। महिलांच्या हक्कांसाठी आणि विविध सामाजिक उपक्रमांसाठी ओळखल्या जाणाऱ्या या मंचाच्या सदस्यत्वात झपाट्याने वाढ होत आहे। आपला आवाज आपली सखीच्या विभाग प्रतिनिधी अर्चना वायदंडे आणि सुवर्णा सोनवलकर प्रभाग क्रमांक 22 यांच्या नोंदणी केंद्रात विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले। या प्रभागातून सदस्यत्व नोंदवलेल्या महिलांना विनोद भाऊ तापकीर यांच्या हस्ते साडी भेट देण्यात आली। या कार्यक्रमाला आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांची उपस्थिती लाभली। त्यांच्या हस्ते महिलांना प्रोत्साहनपर मार्गदर्शन देण्यात आले। महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला। 2026च्या महिला सदस्य नोंदणी मोहिमेला मिळत असलेला हा भव्य प्रतिसाद आपला आवाज आपली सखीच्या कार्यावर महिलांचा वाढता विश्वास दर्शवतो। नमस्कार, मी संगीता तरडे आणि मी आलेली प्रभाग क्रमांक 22 येथे निमित्त आहे आपला आवाज आपल्या सखीची 2026ची ॲडव्हान्स मेंबरशिप सुरू झालेली आहे आणि या मेंबरशिपमध्ये आपला आवाज आपल्या सखीकडनं रजाई किंवा गालिचा मिळते। पण प्रभाग क्रमांक 22 मध्ये सखींसाठी एक आनंदाची अजून एक बातमी आहे आणि तुम्ही बघत असाल प्रत्येकीच्या हातात साडी दिसते। तर स्वीकृत नगरसेवक प्रभाग क्रमांक 22चे आणि 27चे विनोद भाऊ तापकीर यांच्या वतीने त्यांच्या प्रभागातील महिलांना आपला आवाज आपल्या सखीची मेंबरशिप बरोबर एक साडीही त्यांनी दिलेली आहे। खूप सुंदर साड्या महिलांची खरंच मी म्हणाले यावर्षी पर्वणी आहे कारण सखीची गिफ्ट सखीचे इव्हेंट इतके असतात, त्याचबरोबर ॲडिशनल साडीसुद्धा आहे। तर भाऊ तुमचे खूप खूप आभार, तुम्ही आपल्या सखीला खूप छान सपोर्ट करताय आणि असा सपोर्ट वर्षभर वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून तुमच्याकडनं होणारच आहे। नक्की नक्की आणि सांगायचं विशेष आमचे प्रतिनिधी अर्चना वायदंडे आणि सुवर्णा सोनवलकर खरंच यांची खूप मेहनत आहे। त्यांच्यामुळे आज हे सगळं घडून आले आणि आता हळूहळू महिला येतात आहे। तर भरपूर महिलांनी मेंबरशिप केलेली आहे। लाईन लावून आता साड्या वाटपाचा कार्यक्रम आहे। तर मला वाटते महिलांना मी एकच आवाहन करेल, प्रभाग क्रमांक 22 मध्ये अजूनही ज्यांनी मेंबरशिप केली नसेल मेंबरशिप करा आणि त्याचबरोबर सखीच्या गिफ्टसोबत ॲडिशनल गिफ्ट भाऊकडनं। त्यामुळे हो प्रभाग क्रमांक 22चे उमेदवार आहेत। आज मला एक 8 दिवसापूर्वी आमच्या संगीताई तरडे आणि आमची बहीण सुवर्णा सोनकर यांनी मला कळवलं की आज आपला आवाज आपली सखी या माध्यमातून आपण काय कार्यक्रमामध्ये आयोजित करतोय। त्या ताईनं सांगितलं की ताई माझ्याकडे काय मदत लागेल तर मला सांगा। ताई म्हणले की संगीताई म्हणल्या की आमच्याकडून एक रजाई गिफ्ट आहे तर तुमच्या आता मी म्हणलो आता येणारे नवीन वर्ष त्यामुळे संक्रांत नवीन वर्ष शुभेच्छा आणि संस्कृतीच्या माझ्या बहिणींना मी माझ्या एक साडी गिफ्ट देतो त्यांना। बरोबर आता मी सध्या 22मध्ये उभा आहे तर माझ्या सर्व लाडक्या बहिणींनी मला ह्यावेळेस एक संधी द्यावी आणि प्रभाग 22मध्ये निवडून द्यावी हीच आपल्या सर्वांना विनंती आहे। धन्यवाद। सखी 2026 ॲडव्हान्स बुकिंग मेंबरशिपची आजची ही छोटीशी एक आपल्याला हे म्हणता येईल एक छोटासा कार्यक्रम म्हणता येईल। यामध्ये सखींना मेंबरशिप बरोबरच भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विनोद भाऊ तापकीर यांच्याकडून म्हणजे मोठ्या भावाकडून लाडक्या बहिणीला दिलेली एक छोटीशी अशी भेट म्हणजे साडी त्यांनी दिलेली आहे। त्यामुळे सर्व महिला खूप खुश आहेत असं मला दिसतंय। आपला आवाज आपली सखी 2026 ही मेंबरशिप मी पहिल्यांदाच घेतली आणि मेंबरशिप सोबत अनेक गिफ्ट आहेत। तसेच आमचे लाडके भाऊ मोठे भाऊ विनोद भाऊ तापकीर यांनी आम्हाला संक्रांतीची ॲडव्हान्स गिफ्ट असं एक साडी म्हणून भेटवस्तू दिली आहे। त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते आणि त्यांना भावी वाटचालीसाठी अनंत शुभेच्छा देते। वार्ड 22 मधून निवडणुकीला थांबले ते आमच्या इच्छेने निवडून यायलाच पाहिजे आणि त्यांनी एक संक्रांतीची भेट लाडकी बहिणींना भेट दिली त्याबद्दल त्यांचे आभार।